नमस्कार, स्वागत है आपका जेजेबी न्यूज में। मैं चंदूषण विश्वकर्मा। आइए नजर डालते हैं आज की खबरों पर। थाने महानगर पालिका अंतर्गत आनंद नगर क्षेत्र के कोरोना टीकाकरण केंद्र पर एक चौंकाने वाला घटना सामने आया है, जिसमें एक महिला को कोरोना का 3 डोज देने का मामला प्रकाश में आया है, जिसके बाद महिला डॉक्टर ने गैर जिम्मेदाराना बयान देते हुए कहा कि महिला 3 वैक्सीन लेने तक क्या सो रही थी। बता दें कि मामला 25 जून दोपहर 1:30 बजे घोड़बंदर क्षेत्र के आनंद नगर स्वास्थ्य केंद्र में हुई, जिसके लिए भाजपा नेता मनोहर डुमरे, भाजपा विधायक निरंजन डावकरे ने अपने सदस्यों के साथ थाने मनपा आयुक्त डॉक्टर विपिन शर्मा से मुलाकात कर घटना की जांच कर संबंधित के ऊपर कार्रवाई करने की मांग की है। ज्ञात हो कि आयुक्त के साथ एक बैठक में भाजपा सदस्यों ने अफसोस जताया कि सत्ताधारी पार्टी ने अपने इलाकों में कोरोना टीकाकरण केंद्र शुरू किया है, लेकिन आम आदमी के लिए टीकाकरण करना मुश्किल हो गया है। इस समय विधायक निरंजन डावकरे ने बताया कि किसी एक पार्टी को चिन्हित करके टीकाकरण केंद्र शुरू करना अवैध है, क्योंकि केंद्र सरकार द्वारा ICM के माध्यम से पूरे देश में वास्तविक टीकाकरण अभियान चलाया जा रहा है। देखना यह है कि इस मामले में थाने मनपा आयुक्त जांच कर क्या कार्रवाई करते हैं। लसीकरण ज्या दिवसापासून चालू झाले त्या दिवसापासून आमचे सर्व नगरसेवक आपल्या आपल्या भागामध्ये जे बंद पडलेले आरोग्य केंद्र गेले 10 वर्षापासून आहेत त्या आरोग्य केंद्र चालू करा, किंवा सोसायट्यांची जी हॉल्स आहेत म्हणजे त्यांच्या सोसायटीच्या आतमध्ये जी त्यांचे हॉल्स असतात त्याच्यामध्ये ते चालू करा सांगतायत। इतर समाज आमची शाळा ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या वास्तू ज्या आहेत त्या वास्तूमध्ये चालू करा, अशी ज्यावेळेला हे महानगरपालिकेचे सगळे नगरसेवक म्हणजे विरोधी पक्षाचे असू द्या सत्ताधारी पक्षाचे असू द्या, तर त्यावेळेला त्या मागणीला यांनी कचऱ्याच्या कुंडीत टाकलं आणि आता शाखेमध्ये चालू केलेलं आहे। आणि ज्यावेळेला सेंट्रल गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत का फक्त महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रांमध्येच चालू केले पाहिजे, आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नियमावलीप्रमाणे जर हे चालू करू शकत नाहीये तर मग आता हे शाखेमध्ये कसं चालू आहेत, प्रायव्हेट वास्तूंमध्ये कसे चालू आहेत। आणि जिथे जिथे ह्या सत्ताधाऱ्यांचे नगरसेवक असू द्या किंवा नगरसेवक असू द्या हे ज्या पद्धतीने मागतात त्याच लोकांना देत आहेत, आणि विरोधी पक्षाचा जे नगरसेवक आहेत त्यांनी मागणी करू नये। आणि ऑफिशियल मागणी आमची का जे जे आरोग्य केंद्र बंद आहेत ते आरोग्य केंद्र चालू करा, त्याच्यासाठी काही खर्च येणार नाही, आम्ही नगरसेवक सुद्धा आता नगरसेवक निधी किंवा आम्ही आमच्या वैयक्तिक निधीतूनही आम्ही चालू करू शकतो, तर अशा लोकांना अशा ठिकाणी चालू न करता अशा खाजगी ठिकाणी करतायत यालाच आमचा आक्षेप आहे।